अंबरनाथमध्ये जागतिक पर्यावरण दिनानिमित्त कोहोसगाव येथील वनक्षेत्रात 50,000 सीडबॉलचे रोपण करण्यात आले। अनुरुद्ध अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंट व वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने 50,000 सीडबॉलच्या रोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता। यावेळी ठाणे व रायगड जिल्ह्याच्या विविध विभागातील अनुरुद्ध बापूंच्या अनुयायांनी विविध प्रजातींच्या बियांपासून 50,000हून अधिक सीडबॉल तयार करण्यात आले होते। या सर्व सीडबॉल रोपणासाठी वन विभागाच्या मदतीने अंबरनाथ तालुक्यातील कोहोसगावच्या मोहन नॅनो इस्टेट या गृहप्रकल्पामागील विस्तीर्ण अशा राखीव वनक्षेत्राची निवड करण्यात आली होती। यावेळी विविध वयोगटातील 200 पेक्षा अधिक महिला व पुरुष अनुयायांनी सहभाग नोंदवून वनपरिक्षेत्र अधिकारी बदलापूर संजय धारावणे व वनपरिमंडळ अधिकारी अंबरनाथ वैभव वाळिंबे यांच्या मार्गदर्शनाखाली 50 हेक्टर परिसरात 50,000 सीडबॉलचे रोपण करण्यात आले।